आज आपण चॅप्टर नंबर 2 डिझाईन ऑफ जॉईंट्स, लिव्हर्स अँड ऑफसेट लिंक्स बघणार आहोत. त्यामधला क्वार्टर जॉईंट आणि त्याच्यावरचा प्रॉब्लेम सुरुवातीला आपण बघू. हा चॅप्टर जो आहे तो 12 मार्कला पडतो. विदाउट ऑप्शन 16 मार्क्सला पडतो, ज्यामध्ये क्वेश्चन नंबर 1C 2 मार्क, क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 4 याच्यामध्ये 4-4 मार्क्सचं थिअरी किंवा प्रॉब्लेम, मोस्टली प्रॉब्लेम आणि किंवा डिझाईन प्रोसिजर, आणि क्वेश्चन नंबर 5A 6 मार्कचा एक प्रॉब्लेम पडेल. या पद्धतीने 16 मार्क म्हणजे क्वेश्चन नंबर 1 2 मार्क, 2 4 मार्क, क्वेश्चन नंबर 4 4 मार्क आणि क्वेश्चन नंबर 5 6 मार्क. या पद्धतीने 16 मार्कला हा चॅप्टर तुम्हाला एक्झामला पडेल. सुरुवातीला आपण क्वार्टर जॉईंटची थिअरी, त्याची डायग्रॅम आणि त्याची डिझाईन प्रोसिजर बघू आणि त्याच्यावरचा एक प्रॉब्लेम बघू. क्वार्टर जॉईंट. The main purpose of quarter joint is to connect two rods which transmit motion in axial direction, not rotational direction. Okay, quarter joint हा फक्त टेन्साईल किंवा कॉम्प्रेसिव्ह फोर्स ट्रान्समिट करण्यासाठी यूज केला जातो. ज्याचे एक्झाम्पल जर बघितले तर आपले जॉईंट बिटवीन पिस्टन रॉड अँड पंप रॉड और फाउंडेशन बोल्ट जे असतात हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत, किंवा स्लाइड स्पिंडल अँड फोर्क ऑफ द वॉल मेकॅनिझम, म्हणजे आपल्या आय सी इंजिनमधले जे वॉल मेकॅनिझम आहे त्याच्या ओपनिंग क्लोजिंगसाठी, म्हणजे किंवा स्लायडिंगचे स्पिंडल असतात सिलेंडरमध्ये, त्याच्या स्लायडिंगसाठी मोशन ट्रान्समिट करण्यासाठी टेन्साईल और कॉम्प्रेसिव्ह अपडाऊनचे मोशन आहे ते ट्रान्समिट करण्यासाठी क्वार्टर जॉईंटचा यूज केला जातो. क्वार्टर जॉईंटमध्ये बेसिकली मेन 3 पार्ट येतात. एक सॉकेट, एक स्पिगॉट आणि एक क्वार्टर प्लेट. ओके, जसं तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता 3Dमध्ये. स्पिगॉट जो आहे तो सॉलिड शाफ्ट टाईप असेल, त्याला एक स्लॉट कट केलेला असेल ज्याच्यामध्ये रेक्टँग्युलर स्लॉट असेल, ज्याच्यामध्ये रेक्टँग्युलर प्लेट आपण इन्सर्ट करणार आहे. सेकंड जो सॉकेट एंड म्हणजे 2 रॉड आपल्याला कनेक्ट करण्यासाठी यूज करतो आहे. एका शाफ्टला असेल तुमचा स्पिगॉट एंड, दुसऱ्या शाफ्टला असेल सॉकेट एंड. स्पिगॉट एंड इज अ सॉलिड शाफ्ट विथ रेक्टँग्युलर स्लॉट हॅविंग अ कॉलर. ओके, स्पिगॉट कॉलर आपण म्हणू. सेकंड वन इज अ सॉकेट कॉलर, सॉकेट एंड, ज्याच्यामध्ये सुद्धा एक रेक्टँग्युलर स्लॉट कट केलेला असेल विच इज लाईक हॉलो शाफ्ट. ओके, अँड थर्ड वन इज अ क्वार्टर प्लेट विच इज टेपर्ड रेक्टँग्युलर प्लेट, मीन्स हुज थिकनेस इज युनिफॉर्म बट इट्स विड्थ इज टेपर्ड. ओके, ते का असते ते आपण नंतर डिस्कस करू. आता याच्यामध्ये जो सॉकेट आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण स्पिगॉट इन्सर्ट करणार आहे, ज्याच्यावरती एक शाफ्ट कनेक्ट असेल, सॉकेटला दुसरा शाफ्ट असेल. Okay, for example, shaft A connected to spigot, shaft B connected to socket. Okay, initially insert that spigot end into socket end. Okay, match that rectangular slot and simply insert the quarter plate through that slot. Therefore we engage that both rods shaft A and shaft B connect होतील, and which transmits only tensile or compressive forces, not rotational forces. Okay, next, if we see for design procedure, in exam they will ask only diagram also for 4 marks, or if they ask design procedure you have to draw total diagram with dimensional. Okay, मग हे आहे तुमची 2D मध्ये क्वार्टर जॉईंट, फ्रंट व्ह्यू, साईड व्ह्यू. जर या डायग्राममध्ये बघितलं तर जो रेड कलरचा आहे तो सॉकेट आहे, आणि जो ब्ल्यू कलर जो त्यामध्ये इन्सर्ट केला आहे तो स्पिगॉट आहे. दोघांच्या रेक्टँग्युलर स्लॉटमधून क्वार्टर प्लेट इन्सर्ट केलेलं आहे व्हर्टिकली. ओके, सॉकेट अँड स्पिगॉटमधून, त्यामुळे ते दोन्ही एंगेज झाले. जर डायमेन्शन जर तुम्ही बघितले, नोटेशन्स यू हॅव टू राईट इन एक्झाम ऑल्सो. डी, फर्स्ट अंडरस्टँड द मिनिंग ऑफ ईच अँड एव्हरी सिम्बॉल, अदरवाईज यू कांट अंडरस्टँड द डिझाईन प्रोसिजर. फर्स्ट वन इज अ डी, डायमीटर ऑफ रॉड, दोन्ही शाफ्ट ए असेल शाफ्ट बी असेल जे आपल्याला कनेक्ट करायचं आहे त्यांचा डायमीटर D. Next one is a D1, which is the outer diameter of socket. If you see, socket is like hollow shaft. Okay, in which D1 is the outer diameter of socket, D2 is inner diameter of socket, or D2 you can say diameter of spigot. Both are same. Understand? D1 is the outer diameter of socket, D2 is inner diameter of socket or diameter of spigot. Then D3 is a outer diameter of spigot collar. Here D3, it is diameter of spigot collar. Then D4 is a diameter of socket collar. Collar is nothing but the extended part of the shaft, like here. Okay,
spigot, and its extended part is known as a collar. Similarly in socket, its socket and its extended part is a socket collar. Okay, then D3 is a spigot collar diameter and D4 is a socket collar diameter. Next one is a T1 is a thickness of spigot collar. Okay, like this, T1 thickness of spigot collar. Then A is a distance from the end of the slot to the end of spigot. Here it is, from slot to spigot end is the distance A. Then distance C is the thickness of socket collar, same as T1. C is the thickness of socket collar, and B is the average width of quarter plate, because quarter plate is a tapered. Okay, it's not uniform, therefore it's average width of quarter plate. Then small t is the thickness of quarter plate and L is the length of quarter. There are 3 dimensions: rectangular quarter plate, T is the thickness, L is the length, and B is the average width of quarter plate. Okay, these are the main 3 components of quarter joint. If you see design procedure of quarter joint, we have to calculate all these dimensions which are mentioned in notations by using simple formula, which is a stress. We know stress is a force upon area. It's a basic formula for each and every step, only change in area. ओके, सगळ्यांसाठी फॉर्म्युला तोच राहणार आहे स्ट्रेसचा, फोर्स अपॉन एरिया, फक्त चेंज एरियामध्ये होणार आहे. आणि स्ट्रेस एक टेन्साईल असेल किंवा कॉम्प्रेसिव्ह किंवा क्रशिंग असेल किंवा शियर, या तिन्हीपैकी कोणताही स्ट्रेस असेल, बेसिक फॉर्म्युला तोच आहे, फोर्स अपॉन एरिया. फेल्युअर कोणत्या एरियामध्ये येणार आहे तो एरिया एकदा समजला की फॉर्म्युला आपल्याला डिझाईनला इझी आहे. ओके, तर यामध्ये 3 टेन्साईल फेल्युअर आहेत, 3 शियर फेल्युअर आहेत आणि 3 क्रशिंग फेल्युअर आहेत. लास्ट वन शियर फेल्युअर इन स्पिगॉट कॉलर आणि लास्ट वन लेंथ ऑफ क्वार्टर, स्टँडर्ड फॉर्म्युला. अशा 11 स्टेप्स आहेत डिझाईन प्रोसिजर ऑफ क्वार्टर जॉईंटच्या, ज्याच्यामध्ये तुम्ही बायफर्गेट करू शकता. 3 स्टेप ज्या आहेत त्या टेन्साईल स्ट्रेसच्या आहेत, फोर्स अपॉन एरिया, फक्त एरिया चेंज होईल. 3 स्टेप ज्या आहेत त्या शियरच्या आहेत, शियर स्ट्रेस अगेन फोर्स अपॉन एरिया, फक्त एरिया चेंज होईल. आणि 3 आहेत क्रशिंगच्या, ओके, फोर्स अपॉन एरिया अगेन. यू हॅव टू अंडरस्टँड ओनली area where the failure takes place and you can easily understand design procedure of quarter joint. Okay, now first we see tensile failure. There are 3 tensile failure. Tensile load कुठे कुठे येणार आहे, ज्यावेळी आपण फोर्स अप्लाय करणार आहे, मोस्टली फेल्युअर येणार आहे ते जिथं स्लॉट कट केलेला आहे त्यामध्ये. ओके, फर्स्ट आहे तिन्ही पार्ट बघायचे आहेत आपल्याला, रॉड, स्पिगॉट आणि सॉकेट. ओके, मग टेन्साईल फेल्युअर कुठे येईल, रॉडमध्ये येईल, स्पिगॉटमध्ये येईल, सॉकेटमध्ये येईल. ओके, मग रॉडमध्ये कुठे येईल तर डायमीटरवरती, इथं ब्रेक झालेलं दाखवलं, इथं टेन्साईल फेल्युअर होऊ शकतो. ओके, देन वी नो स्ट्रेस इज इक्वल टू फोर्स अपॉन, मग पी इज अ फोर्स, सिग्मा टी इज टेन्साईल स्ट्रेस. आता एरिया, रॉडचा एरिया काय असेल, π/4 d² डायमीटर ऑफ रॉड. ह्याच्यावर आपण काय फाइंड आउट करतो, डायमीटर ऑफ रॉड. हे झाली फर्स्ट स्टेप. दुसरं टेन्साईल फेल्युअर कुठे येईल, स्पिगॉटमध्ये. स्पिगॉटमध्ये कुठं, जिथं स्लॉट कट केला आहे तिथं फेल्युअर चान्सेस आर मोअर. ओके, ड्यू टू स्लॉट अँड स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन. अगेन वी नो स्ट्रेस इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. टेन्साईल फेल्युअर आहे त्यामुळे टेन्साईल स्ट्रेस, फोर्स इज सेम पी. आता एरिया, जेव्हा तुम्ही एरिया चेक करणार आहे तर तो कोणता, जिथं फेल्युअर येणार आहे. आता फेल्युअर कुठे येणार आहे तर जिथं स्लॉट कट केला आहे, जो रेड पोर्शन दिसतो आहे तो एरिया म्हणजे तो फेल्युअर एरिया झाला. तो एरिया कसा काढू आपण, तर डायमीटरमधून स्लॉटचा एरिया आपल्याला मायनस करायचा आहे. आता स्पिगॉटचा डायमीटर किती आहे, D2, तो एरिया किती येईल, π/4 d². त्याच्यातून मायनस काय करायचं आहे आपल्याला, स्लॉटचा एरिया. स्लॉट रेक्टँग्युलर आहे, किती बाय कितीचा आहे तो, हाईट त्याची असेल D2 आणि थिकनेस असेल T, d2/t. मग हा एरिया मायनस केला की आपल्याला काय मिळेल, फेल्युअर एरिया ड्यू टू टेन्साईल फोर्स. देअरफॉर टेन्साईल स्ट्रेस इन स्पिगॉट इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. एरिया आला तुमचा स्पिगॉटचा π/4 d² मायनस स्लॉटचा d2/t. ओके, हा फेल्युअर, याच्यावरून तुम्हाला D2 मिळेल. नेक्स्ट वन, टेन्साईल फेल्युअर कुठे येणार आहे, सॉकेटमध्ये. सिमिलर, कुठं, जिथं स्लॉट कट केलेला आहे तिथं टेन्साईल फेल्युअर होईल.
जो रेड पोर्शन दाखवला आहे तो असेल तुमचा फेल्युअर एरिया. मग तो एरिया कसा काढणार आहे आपण, आउटर डायमीटर मायनस इनर डायमीटर. ओके, मग आउटर डायमीटर काय आपला D1 आणि इनर डायमीटर आहे D2. मग हॉलो सर्कलचा एरिया π/4 D1² मायनस D2² हा झाला. त्याच्यातून आपण मायनस काय करणार आहे, स्लॉटचा एरिया. स्लॉटचा एरिया काय असेल यामध्ये दिसेल, क्लिअर होईल तुम्हाला. हा आहे तुमचा फेल्युअर एरिया जो हॅचिंग केलेला आहे. π/4 D1² मायनस D2² हा झाला. त्याच्यातून स्लॉटचा एरिया येईल तुमचा D1 मायनस D2 इंटू T. ओके, टोटल हाईट D1 ही हाईट झाली आणि थिकनेस आहे T. हा एरिया मायनस केला की तुम्हाला फेल्युअर एरिया मिळेल. अंडरस्टँड. हा झाला तुमचा फेल्युअर एरिया इन सॉकेट. ओके, नेक्स्ट आहे शेल फेल्युअर. टेन्साईल फेल्युअर 3 रॉडमध्ये, स्पिगॉटमध्ये, सॉकेटमध्ये. सिमिलरली शिअर फेल्युअर स्पिगॉट एंडला, सॉकेट एंडला आणि क्वार्टर प्लेटला. ओके, याच्यामध्ये तुमचा शिअर फेल्युअर होईल. पहिला शिअर फेल्युअर बघू आपण क्वार्टर प्लेटमध्ये. आता क्वार्टर प्लेटमधला टॉप पोर्शन आणि बॉटम पोर्शन जो आहे तो असेल तुमचा सॉकेटमध्ये आणि सेंटर पोर्शन जो आहे तो स्पिगॉटमध्ये. ज्याच्यामुळे काय होईल, सॉकेटचा फोर्स P/2 अप अँड डाऊन एक्झर्ट होईल वन डायरेक्शनला आणि स्पिगॉटचा सेंटर पोर्शनचा लोड त्याच्या अपोजिट डायरेक्शनला होईल. देअरफॉर इक्वल अँड अपोजिट फोर्समुळे शेअरिंग होईल क्वार्टर प्लेटच्या सेक्शनमध्ये जे हॅचिंग केलेलं आहे त्या पोर्शनमध्ये, बट ऑन टू साइड्स. देअरफॉर इट इज अ डबल शिअर. ओके, नाव अगेन शिअर स्ट्रेस इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया, सिग्मा S इज इक्वल टू P अपॉन एरिया. आता एरिया कोणता असेल याच्यामध्ये, शेअरिंग कुठं होणार आहे तर विड्थ बाय T, B/T वरती, पण दोन्ही साईडला देअरफॉर 2ने मल्टिप्लाय केलं आहे आपण. ओके, देअरफॉर 2BT हा झाला त्याचा शिअर फेल्युअर एरिया. नेक्स्ट वन इज अ शिअर फेल्युअर इन स्पिगॉट एंड. ओके, ज्यावेळी आपण टेन्साईल फोर्स लावणार आहे त्यावेळी शेअरिंग होणार आहे जिथं क्वार्टर प्लेटचा फोर्स अप्लाय होणार आहे, म्हणजे स्पिगॉट एंडला हा जो पोर्शन बाहेर आलेला दिसते तेवढा शेअरिंग होऊन एक्सटेंड झालेला आहे. म्हणजे शेअरिंग कुठं झालं, साईडच्या थिकनेसवरती. ओके, बॅक साईडला आणि या फ्रंट साईडला. फोर्स अपॉन एरिया. आता हा एरिया किती बाय किती असेल, याची हाईट आहे D2 म्हणजे डायमीटर आणि A जो आपण याच्यामध्ये बघितलेला जो एरिया तुमचा स्लाईड होईल. ओके, A हा पोर्शन क्वार्टर प्लेटच्या फोर्समुळं स्लायडिंग होईल, शेअरिंग होईल बोथ साईडला, फ्रंट साईड आणि बॅक साईड. त्यामुळे 2ने मल्टिप्लाय केलं आहे. ओके, 2A हॉरिझॉन्टल डिस्टन्स इज A and vertical distance is D2. therefore shear stress equal to P upon area 2A D2 हा झाला स्पिगॉटचा. देन सॉकेट एंड सेम, फक्त हॉलो असल्यामुळं अप अँड डाऊन दोन्हीकडं होईल, त्यामुळे 2ने मल्टिप्लाय केला आहे. त्याची हाईट येईल D4 मायनस D2 आणि त्याचे हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे C. therefore D4 minus D2 into C is the shear stress. Here we can see distance C. हे जे हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे ते क्वार्टर प्लेटच्या फोर्समुळे अप आणि डाऊन जो रेड पोर्शन दाखवला आहे तो स्लाईड होईल, म्हणजे शेअरिंग होईल दोन्ही साईडला. 2 D4 minus D2 into C हे झालं शिअर फेल्युअर. ओके, 3 टेन्साईल फेल्युअर, 3 शिअर फेल्युअर. सिमिलरली 3 क्रशिंग फेल्युअर आहेत. पहिला क्रशिंग म्हणजे प्रेस होणार आहे आपली क्वार्टर प्लेट, त्याचे रेड पोर्शन दाखवलं आहे. स्पिगॉटचा जो स्लॉट आहे त्याच्या एका साईडला जो रेड पोर्शन तिथं प्रेस होईल, म्हणजे क्रशिंग होईल क्वार्टर प्लेटचा. मग तो एरिया असेल तुमचा D2/T. क्रशिंग फोर्स अपॉन एरिया सिग्मा C इज इक्वल टू P अपॉन एरिया. आता एरिया कोणता आला, हाईट D2 आणि विड्थ T, D2/T. नेक्स्ट सॉकेट. सेम सॉकेटमध्ये जी क्वार्टर प्लेट प्रेस होणार आहे ती अप आणि डाऊनला होणार आहे, लाईक दिस. देअरफॉर हाईट झाली तुमची D4 मायनस D2 आणि हॉरिझॉन्टल विड्थ झाली T. सिग्मा C इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. एरिया काय झाला तुमचा D4 मायनस D2 इंटू T. हिअर इट इज D4 मायनस D2 इंटू T. थर्ड वन क्रशिंग फेल्युअर इन स्पिगॉट कॉलर. ओके,
सॉकेट आणि स्पिगॉट दोन्ही कॉलर एकमेकावरती क्रशिंग होणार आहेत. ड्यू टू टेन्साईल फोर्स दे प्रेस ऑन इच अदर, देअरफॉर क्रशिंग फेल्युअर विल टेक्स प्लेस ऑन दिस रेड पोर्शन. अगेन क्रशिंग फोर्स अपॉन एरिया सिग्मा इज इक्वल टू पी अपॉन एरिया. आता एरिया हा जो रेड पोर्शन दाखवला आहे तो असेल तुमचा लाईक हॉलो सर्कल. आउटसाइड डायमीटर आहे D3, इट्स कॉलर डायमीटर ऑफ स्पिगॉट D3 मायनस इनसाइड डायमीटर ऑफ हिस स्पिगॉट डायमीटर D2. therefore pi/4 D3 square minus D2 square is the area. Crushing failure of spigot collarचा. Okay, pi/4 D3 square minus D2 square. Next one, shear failure of spigot collar, shearing here. Okay, ज्यावेळी शेअरिंग फेल्युअर होणार आहे लाईक दिस, कुठे होणार आहे, हा जो रेड कलरचा हॅचिंग दाखवला आहे त्याच्यावरती तेवढे शेअरिंग होणार आहे. अगेन फोर्स अपॉन एरिया, तो एरिया काय आला तुमचा सर्कम्फरन्स टोटल पाय डी. आता डायमीटर आहे D2, देअरफॉर पाय D2 इंटू थिकनेस कॉलरची T1, देअरफॉर पाय D2 इंटू T1 इज द shear failure of spigot collar. Next, last one is the length of quarter standard formula, L is equal to 4D. Okay, these are the 11 steps of design of quarter joint. Okay, we can easily recall these formulae, same formulae, same step, same सिक्वेन्सने तुम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. क्वार्टर जॉईंटचा प्रॉब्लेम पडला की ओके, पहिल्यांदा टेन्साईल फेल्युअरचे 3, त्यानंतर शिअर फेल्युअर 3, क्रशिंग फेल्युअर 3 आणि लेंथ ऑफ क्वार्टर L इज इक्वल टू 4D. या फॉर्म्युला यूज करून 11 स्टेपमध्ये तुम्हाला ते डिझाईन प्रोसिजर कंप्लीट करायचे. ओके, थँक्यू.